कळशी मोपा वाठारांतल्या स्वामी विवेकानंद कला आणि क्रीडा संस्थे पेडणे मालांतल्या साहित्यिकांक पुरस्कार फावो जाल्ल्या खातीर भावार्थ मांद्रेकर आणि राजमोहन शेटी हांचो भोवमान केलो. शाल श्रीफळ आणि यादिस्तीक दिवन गोवा शालांत मंडळाचे अध्यक्ष भागीरथ शेटये हांच्या हस्तुकी तांचो भोवमान केलो. विद्यार्थ्यांनी दर दिसा वाचन करपाक जाय. वाचन केलें जाल्यार तातूंतल्यान नवीन कितें तरी निर्माण जातलें अशें गोवा शालांत मंडळाचे अध्यक्ष भागीरथ शेटयेन सांगलें. आणि या आणि बार्देस या चारही तालुक्यातला आपण सर्वे घेतला आणि आपण एक टीम तयार केली. म्हणजे किती जण पुस्तकं वाचतात. आम्हाला असं कळून आलं की काहीशा शाळांमध्ये लायब्ररी नाहीये. जिथं लायब्ररीची पुस्तकं आहेत ती पुस्तकं कपाटामध्ये ठेवलेली आहेत आणि कपाटाची चावी कोणीतरी घेतो आणि ती चावी मिळत नाही. आणि ज्यांना पुस्तकं वाचायचे आम्ही प्रश्न विचारला की अरे ती पुस्तकं तुम्ही का ठेवत नाही? ती चोरीची पुस्तकं चोरीला गेली तर काय होईल? अरे पुस्तक जर चोरीला गेलं तर खरंच छान गोष्ट आहे. पुस्तक चोरीला जातंय म्हणजे ते पुस्तक ज्याने नेलंय त्याला ते वाचणार नाही. उगाच काही पुस्तक कोण चोरीला नेणार नाही. आणि त्यामुळे ती खूप पुस्तकं चोरीला जायला पाहिजे तर त्याच्यातनं काहीतरी नवीन निर्माण होईल. पण तसं होत नाही. आणि दुसरं कसं की किती शिक्षक पुस्तक वाचतात, किती पालक पुस्तक वाचतात. मग जर पुस्तक वाचत नाही, आपण जर वाचन करत नाही तर मग त्याच्यातनं आपल्याला एक समाज घडवायचा असेल की आपण काहीतरी विचार मांडणार आहोत ते आपल्याला मांडता येणार नाही. ह्या दोघंही सत्कारमूर्तींनी जे साहित्यामध्ये जे काम करतायत ते कसं होतंय? कारण त्यांनी काहीतरी वाचन केलं असावं. त्यांचं वाचन दररोज असतं आणि त्या वाचनातून त्यांना एक जी प्रेरणा मिळते ते झरझर लिहितात. मला वाटतं